काल रात्री 10 वाजेपर्यंत ना थंडीच नव्हती. माका वाटलं थंडी गेली की काय, पण थंडी लेट पडली. आणि आत्ता दव किती पडलो हा तो बघा. आता मी सकाळीच बागेत येईल आहे, माझं रोजचं काम. आणि तुम्ही मागे बघू शकतास एक साधारण 50 फुटाच्या पुढचा दिसतच नाही. तर बघा जबरदस्त धुक्या पडला. आणि या साईडीक ना सूर्य पण आहे बघा. तर महत्त्वाचं काय माहिती आहे, आज गणेश जयंती आहे. आणि गणेश जयंतीचा दोन्ही साईडला स्पीकर लागले आहेत. मी आता असे आमच्या बागेच्या बाजूकच माळ आहे ना त्या साईडीक, ह्या साईडीक वडाचा पाट, ह्या साईडीक मजदे. तर आपला मजदेचा श्री रिद्धी सिद्धिविनायक गणेश मंदिर तिकडे स्पीकर लागलो हा. आणि वडाच्या पाटाक पण स्पीकर लागलो गणेश मंदिरामध्ये. तर दोन्ही साईडनं ना स्पीकर ऐका घेतात. म्हणजे एक सुख एवढा कोकणात राहायचा की असे खूप लांबून इलेले स्पीकरचे आवाज जे असतात ना, सुकून मिळतं, एकदम सुकून, प्रसन्न वाटतं. सकाळीच 8 वाजलेत आता आणि एवढा धुक्या, थंडी पण आहे त्यात. आणि महत्त्वाचं म्हणजे सूर्य पण वरती इलो, पण सूर्य पण पांढरं दिसतं एवढा धुक्या. त्या मागे तुम्ही बघू शकतास.